नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिस्का एअरफोन ब्लूटूथ हेडफोन आहे त्याचे जे अनबॉक्सिंग करणार आहोत। सोबतच मित्रांनो यामध्ये काय काय फीचर्स आहे, त्याची काय काय स्पेसिफिकेशन आहे आणि त्याचा रिव्ह्यू सुद्धा आपण सोबतच करणार आहोत। चला तर मग सुरू करूया। तर मित्रांनो आपल्याकडे हे आजचं जे प्रोडक्ट आलेलं आहे हे सिस्का याचा मॉडेल नंबर जो आहे तो HE3000KR अशा प्रकारचा मॉडेल नंबर आहे आणि याची अनबॉक्सिंग आता आपण पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला। तुम्ही माझ्या चॅनलला अजून देखील सबस्क्राइब केलेले नसेल तर खाली सबस्क्राइब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून माझे अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहील। चला सुरू करूया व्हिडिओला। चला तर मग मित्रांनो सुरू करूया आजची अनबॉक्सिंग आणि पाहूया याचे काय काय फीचर्स आहेत। तर मित्रांनो आपल्याकडे हे जे प्रोडक्ट आलेले आहे याचा जो मॉडेल नंबर आहे मित्रांनो तो आहे HE3000KR। तुम्ही इथे पाहू शकता HE3000KR आणि हे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो याच्यामध्ये आपण याचं फीचर जर बघितले तर HD साऊंड यामध्ये दिलेला आहे। मल्टी पॉईंट कनेक्शन मीन्स एकाच वेळेस तुम्ही मल्टिपल डिव्हाइसला सुद्धा कनेक्ट करू शकता। सोबत मित्रांनो ड्युअल डिव्हाइस कनेक्टिव्हिटी मीन्स मित्रांनो एकाच वेळेस तुम्ही वेगवेगळ्या 2 डिव्हाइसला सुद्धा ॲट ए टाईम कनेक्ट करू शकता। त्यानंतर मित्रांनो याचे काही फीचर्स जर बघितले आपण तर कमीत कमी चार्जिंग टाईम हा याचा 1 ते 1.5 तास चार्जिंग केल्यानंतर कमीत कमी हे 8 तास जे आहे ते वर्क करेल अशा प्रकारे यामध्ये यांनी फीचर्स दिलेले आहे। त्यानंतर मॅग्नेटिक इयरबड्ससुद्धा यामध्ये दिलेला आहे। त्यानंतर फ्लॅशप्रूफसुद्धा हे इयरफोन्स आहे मित्रांनो। यामध्ये नॉईस कॅन्सलेशनसुद्धा खूप छान प्रकारे होऊ शकतं असं यांनी म्हटलेलं आहे। त्यानंतर वर्कआउट फिटनेस कंपॅटिबिलिटी करता हे इयरफोन जे आहे ते खूप छान आहे असं त्यांचं म्हणणे आहे। त्यानंतर मित्रांनो यामध्ये इयरबड जे असतात ते स्मॉल, मीडियम आणि लार्ज साईज अशा प्रकारचे 3 इयरबड्स जे आहे ते एक्स्ट्रामध्ये यांनी दिलेले आहे आतमध्ये। त्यानंतर मित्रांनो याची जी वॉरंटी आहे ते आहे 1 वर्षाकरता वॉरंटी, रिप्लेसमेंट वॉरंटी दिलेली आहे। यामध्ये जसे की मी तुम्हाला सांगितलेले आहे इयरबड जेल जे आहेत 3 पेअर्स यांनी यामध्ये दिलेलं आहे। सोबतच याच्यामध्ये वॉरंटी कार्डसुद्धा आतमध्ये यांनी दिलेलं आहे असं त्यांनी म्हटलं। त्याचबरोबर हे कुठल्या डिव्हाइसकरता कम्पॅटेबल आहे तर मित्रांनो मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप, आयफोन आणि इतरही जे गेमिंग डिव्हाइसेस असतात त्याकरता देखील हे कम्पॅटेबल आहे असं त्यांचं म्हणणं आहे। त्यानंतर मित्रांनो याचं आपण टेक्निकल स्पेसिफिकेशन जर बघितलं तर याचे ड्रायव्हर साईज आहे ते अत्यंत स्मॉल साईजमध्ये दिलेले आहे। त्यानंतर फ्रिक्वेन्सी रेंज जे मित्रांनो यामध्ये त्यांनी दिलेले आहे ते आहे 20 हर्ट्ज टू 20K 20,000K हर्ट्जपर्यंत याची फ्रिक्वेन्सी रेंज आहे ते दिलेली आहे। त्यानंतर सेन्सिटिव्हिटी याची 98 dB दिलेली आहे मित्रांनो। त्यानंतर याचा IM जो आहे तो 30 ओमेगा दिलेला आहे। त्यानंतर कनेक्टिव्हिटी तुम्ही पाहू शकता A to DP यावर सर्व काही इन्फॉर्मेशन जी आहे त्यांनी हे सर्व काही बॉक्सवरच इन्फॉर्मेशन जी आहे ते दिलेली आहे। त्यानंतर मित्रांनो या बॉक्सवर तुम्हाला एक मॅन्युअलसुद्धा पाहायला मिळेल की कुठल्या प्रकारचं बटन्स किंवा कुठल्या प्रकारचे ज्याची सिस्टीम आहे ते कशाप्रकारे वर्क करतं। तर LED लाईट, इंडिकेटर वगैरे सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला बॉक्सवर सुद्धा पाहायला मिळेल। तसेच हे जे इयरफोन आहे मित्रांनो ते 4 कलरमध्ये अवेलेबल आहे, ग्रीन, ग्रे, ब्लॅक, रेड, ब्लॅक, ब्लू आणि ब्लॅक अशा प्रकारचे 4 कलर व्हेरियंट यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल। तर चला आता आपण याला ओपन करूया। तर तुम्ही पाहू शकता मी याला ओपन केलेला आहे। याचा जो कलर आलेला आहे तो जो माझ्याकडे कलर आलेला आहे तो आहे ब्लॅक आणि रेड आणि यामध्ये सोबत एक चार्जिंग केबलसुद्धा आलेला आहे। त्यानंतर आपण पाहू शकता जसे की मी तुम्हाला सांगितलेले होते 4 वेगवेगळ्या प्रकारचे इयरबड्स यामध्ये एक्स्ट्रा त्यांनी दिलेल्या 3 वेगवेगळ्या प्रकारचे जे इयरबड्स आहेत त्यांनी एक्स्ट्रा दिलेले आहे साईजनुसार तुम्ही इथे पाहू शकता। तर वेगवेगळ्या प्रकारचे 3 इयरबड जसे की एक त्याला कनेक्टिव्हिटी आणि 2 एक्स्ट्रा त्यांनी सोबत दिलेले आहेत। त्यानंतर यामध्ये युजर मॅन्युअलसुद्धा दिलेलं आहे आणि याचमध्ये तुमचं वॉरंटी कार्डसुद्धा इथे पाहायला मिळेल। तर मित्रांनो चला याला आता आपण ओपन करूया, हे सर्व काही बाजूला ठेवूया। तर मित्रांनो मी हे ओपन केलेलं आहे। त्यानंतर आपण इथे पाहू शकता याचा जो केबल सेन्सिटिव्हिटी जो केबल आहे तो अतिशय फ्लेक्झिबल आहे। तर बाकीचा सुद्धा इयरफोनचा मी केबल बघितला तो खूप हार्ड असतो, परंतु हा जो केबल आहे मित्रांनो तो अतिशय फ्लेक्झिबल आणि याचा जो सॉफ्टनेस आहे तो सुद्धा खूप सॉफ्ट असा आहे, तुम्ही इथे पाहू शकता। त्यानंतर याचा जो कलर आहे तो सुद्धा खूप छान असा दिसतो।
जसे की तुम्ही इथे पाहू शकता रेड आणि ब्लॅकचे जे कॉम्बिनेशन आहे ते अतिशय छान असं दिसून पडते। त्यानंतर आपण याला स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला ज्या प्रकारे मी त्यांनी त्यांच्या बॉक्सवर सुद्धा मॅन्युअल दिलेले आहे कुठले फंक्शन जे आहे, तर हे बटन जे आहे हे मल्टीफंक्शनल काम करणार आहे। त्यानंतर ही बटन जे आहे ते मित्रांनो व्हॉल्यूम अप आणि व्हॉल्यूम डाऊन करता आहे। तर चला याला आपण आता स्टार्ट करूया। तर बघा स्टार्ट झालेला आहे आणि मी माझ्या मोबाईलला सुद्धा हे कनेक्ट करून बघतो। तर मित्रांनो हे जे एअरफोन्स आहे मी माझ्या मोबाईलला सुद्धा कनेक्ट करून बघितलेले आहे आणि खूप छान असा याचा आवाज जो साऊंड जो आहे तो आलेला आहे। जर तुम्हाला हे तर मित्रांनो यामध्ये जे मॅग्नेटिक बड्स दिलेले आहेत ते सुद्धा अतिशय छान प्रकारे वर्क करते। त्याचबरोबर मित्रांनो याची फ्लेक्झिबिलिटी सुद्धा आपण पाहिलेलीच आहे की ते छान आहे। त्याचबरोबर मित्रांनो याची जे प्राइस आहे ते आहे 1500 रुपये आणि तुम्ही हे ॲमेझॉन तसेच फ्लिपकार्टवरून देखील बाय करू शकता। याची जी परचेसची लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथून तुम्ही डायरेक्टली क्लिक करून हे जे इयरफोन्स आहे ते बाय करू शकता। तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता, तो तुम्हाला कशा प्रकारे वाटला मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळू शकता। तसेच मित्रांनो जर तुम्हाला काही प्रश्न असतील ते देखील मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता। आणि मित्रांनो जर तुम्हाला हे वायरलेस सिस्काचे इयरफोन विकत घ्यायचे असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरून परचेस करू शकता। याची जी लिंक आहे परचेसची लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डायरेक्टली मिळून जाणार, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता। तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि टेक्निकल माहिती ते देखील आपल्या मराठीमधून मिळवण्याकरता जर तुम्ही मला अजून देखील सबस्क्राईब केलेले नसेल तर आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे अशाच प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओज आहेत तुमच्यापर्यंत मी लवकरात लवकर पोहोचवत राहील। चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।